जम्मू काश्मीरमध्ये आज सकाळी सलग 2 वेळा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत। रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 4.2 इतकी मोजली गेली। सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, वित्तहानी देखील झाली नाहीये। मात्र भूकंपामुळे नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरल्याचं पाहायला मिळत आहे। काश्मीरच्या खोऱ्यात सलग 2 वेळा भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे। पहाटे लागोपाठ हे 2 धक्के जाणवल्याचं पाहायला मिळत आहे। 4.4 आणि 4.6 रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के होते। यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळत आहे।